तुम्ही विचार करत असाल मी अशी का, तेही वर्षाच्या शेवटच्या दिवशी. हो, आज वर्षाचा शेवटचा दिवस आणि आम्ही सगळे परिवार एकत्र जमा झालोय. यावेळेस मुलांनी एक थीम पार्टी अरेंज केली आहे ज्याचं नाव आहे देसी विथ ट्विस्ट. म्हणूनच हा माझा गेटअप आजचा असा आहे. आणि हो, मी सुद्धा तुमच्यासाठी अशीच एक रेसिपी घेऊन आली आहे देसी विथ ट्विस्टचीच. ती म्हणजे खवा बासुंदी शॉर्ट्स. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत खवा बासुंदी शॉर्ट्स. सुरुवात करूया. खवा बासुंदीसाठी मी दूध अगोदरच तापायला ठेवलंय आणि मी एक पॅन ठेवलंय. ते आता मी गॅस ऑन करते कारण आपल्याला त्यावर ड्रायफ्रुट्स ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी थोडंसं तूप घालते. आपल्याला तूप अगदी कमी घालायचं आहे, एवढंच घालायचं आहे की जेणेकरून आपले ड्रायफ्रूट जे आहे ते छान भाजले जातील. त्यामुळे मी अर्ध्यापेक्षा कमी असं तूप घेतलंय. आता इथे मी एक 5 ते 6 बदाम आणि 5 ते 6 पिस्ते घेतले. ते मी बारीक चिरून घेतले. ते आता मी यामध्ये घालते. ड्रायफ्रूट्स छान भाजल्या गेलेत आणि आपलं जे दूध आपण बाजूला ठेवलं होतं ना ते पण छान उकळलंय. त्याला मी एकदा लावून घेते आणि दूध बाहेर येऊ नये म्हणून यामध्ये मी एक स्टीलचा चमचा टाकलाय. वाटी किंवा बशी सुद्धा टाकतो. आता दुधावर जेवढी साय पकडेल ना ती जास्त चांगली असते आणि त्याला आपल्याला हलवत हलवत अजून खूप जास्त अशी त्याची क्रीम किंवा मलाई म्हणू शकतो ती तयार करायची. यामध्ये आपल्याला या बासुंदीमध्ये दुधाला फार आटवायचं नाहीये कारण यामध्ये जाणार आहे खवा. आता मी गॅस ऑन करून खवा भाजून घेते. आता 1 लिटर दुधासाठी इथे मी 100 ग्रॅम खवा घेतलाय. तो आता आपण भाजून घेऊया. खवा आपल्याला लो ते मीडियम फ्लेमवर भाजायचा आहे. माझा खवा भाजून झालाय. मी गॅस बंद करते. आपल्याला काही त्याला फार असं ब्राऊन रंगावर वगैरे भाजायचं नाहीये पण त्याचा हलका जो कच्चापणा असतो ना तो निघून जाईल एवढंच आपल्याला भाजायचं आहे. आता मी एक काम करते. मी हे दुधाचं पातेलं या गॅसवर शिफ्ट करते आणि त्यामध्ये आपण पुढची प्रोसेस तयार करूया. मी गॅस बंद केलाय. आता मी पॅनला बाजूला ठेवते. दूध आपण इकडे ठेवून घेऊया. गॅस ऑन करते मी आणि आता हा जो भाजलेला खवा आहे तो आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि तुम्हाला दिसतंय मी तूप अगदी किंचित टाकलं होतं तेही फक्त ड्रायफ्रूट्ससाठी आणि खव्याला जे आपण भाजलं त्याचं तूप किती सुटलं. खवा आता आपण यामध्ये छान मिक्स करून घेऊया. आता आपलं खवा छान मिक्स झालाय. आता यामध्ये मी भाजलेले ड्रायफ्रूट्स टाकते. सोबतच यामध्ये मी चारोळी घेतली ती पण घालते. चारोळी इथे मी 1.5 चमचा घेतली आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालूया केशर. केशरचे मी 10 ते 15 काड्या घेतल्या त्या घालते यामध्ये. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा जायफळ. आणि इथे मी अर्धी वाटी साखर घेतली आहे ती पण आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. बासुंदीचा गोडवा तुम्हाला कितपत हवा आहे हे आपापल्या आवडीनुसार आहे. आता इथे मी गॅस थोडा वाढवते. आता आपल्याला बासुंदीला छान एक 10 ते 15 मिनिटं उकळू द्यायचंय. आपल्या बासुंदीला मस्त उकळी आली आहे आणि थोडीफार आटली सुद्धा आहे. ही बासुंदी आपल्याला फार घट्ट करायची नाही आहे कारण मी म्हटल्याप्रमाणे की हे शॉर्ट्स आहेत त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं पातळ ठेवायची आहे आणि ही थंड झाल्यानंतर अजून घट्ट होणार आहे. आपल्या शॉर्ट्ससाठी ही कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे कारण ही थंड झाल्यानंतर अजून घट्ट होणार. गॅस मी बंद करते आणि बासुंदी आपली थंड झाली की आपण ती सर्व करायला घेऊया. बासुंदी थंड होऊन मी ग्लासेसमध्ये सुद्धा भरली आहे आणि आपले शॉर्ट्स रेडी आहेत. आता आपण त्याला गार्निशिंग करून घेऊया. गार्निशिंगसाठी मी थोडासा खवा यावर टाकते. आता आपण यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकूया आणि केसर घालूया थोडी. आणि इथे तयार झालेत आपले खवा बासुंदी शॉर्ट्स. एकदा करून बघा आणि मला कळवा कसे झालेत. आतापर्यंत रुचकर मेजवानीला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा, शेअर करा, लाईक करा आणि बघत राहा रुचकर मेजवानी.